नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, हा आम्ही बोर्ड घरी बनवला आहे कारण एसटीला आम्हाला बोर्ड लावायचा आहे। आमची आज गणपतीला जायची एसटी आहे, तर आम्ही त्या एसटीला हा बोर्ड लावणार आहेत। तर आम्ही आमच्या एसटीला बोर्ड लावला। ही आमची एसटी भांडूपवरून सुटली आहे आणि आमच्या गाडीला आम्ही बोर्ड लावला आहे भांडूप मालवण। तर सर्व प्रवासी गाडीत बसले आणि आता आमची एसटी सुटली आहे। आमची एसटी सीट बाय सीट भरली आहे आणि आम्ही आता एसटीमध्ये आरतीची पुस्तकं वाटायला घेतली आहेत। तर सर्व प्रवाशांना आम्ही आरतीची पुस्तकं वाटत आहोत। आता आमची एसटी कणकवली डेपोत थांबलेली आहे कारण चहासाठी। तर सर्व प्रवासी खाली उतरले आहेत थोडे हातपाय मोकळे करायला आणि आमच्या एसटीच्या बाजूलाही इतर एसट्या थांबलेल्या आहेत। आमच्या एसटीच्या बाजूला जी एसटी थांबली ती पण भांडूपवरून सुटलेली एसटी होती। तर ह्या पहा एसट्या आणि ही आमची बाजूला उभी आहे ती भांडूप मालवण। तर प्रवासी पण असे गाडीत बसून कसे हातपाय मोकळे करण्यासाठी सगळे खाली उतरतात आणि ड्रायव्हरला पण थोडी विश्रांती हवी असते कारण ड्रायव्हर कंटिन्यू गाडी चालवत असतात। कारण ड्रायव्हरचा म्हणजे प्रत्येक अवयव काम करत असतो, म्हणजे डोकं, डोळे, हात, पाय। त्यामुळे ड्रायव्हरची एक मोठी जबाबदारी असते की सर्व प्रवाशांना सुरक्षित आपल्या घरी पोचवावं। त्यामुळे जे एसटीचे कर्मचारी आहेत त्यांचे खरोखरच आपण एक आभार व्यक्त केले पाहिजे। कारण आता एसटीला बरेच राजकीय लोकांचे बॅनर लावलेले असतात, पण राजकीय लोकांपेक्षा हे एसटीचे कर्मचारी हे कोकणातील लोकांसाठी अतिशय महत्त्वाचे असतात कारण त्यांच्यामुळे आपण हा एवढा सुखरूप प्रवास करतो। आपण समोर जो पाहत आहात तो कणकवली डेपो बघा, किती गणपती सणाकरता सुसज्ज असं डेकोरेशन करून सजवलेलं आहे कारण चाकरमानी मुंबईतून गावी येतात। तर पहा किती सुंदर रीतीने कणकवली डेपो सजवलं आहे गणपती बाप्पा करता।
नाही ना मित्रांनो, आता ओसरगाव स्टॉप आला आहे आणि आमच्या गाडीतील काही प्रवासी आहेत ते आता इथे ओसरगावला उतरणार आहेत. तर हे प्रवासी ओसरगावला उतरलेत आणि ते आपला बोजा आहे ते व्यवस्थित एका साईडला ठेवत आहेत. आणि आता हे जे दुसरे प्रवासी आहेत हे पुढच्या स्टॉपला उतरले, त्यांनीसुद्धा आपला बोजा आता व्यवस्थित एका साईडला ठेवत आहेत. आणि जेव्हा चाकरमानी जेव्हा मुंबईतून गावी येतो तेव्हा त्याला असे बोजा करावे लागतात, कारण कोकणात बहुतेक घरी बंद असतात. त्यामुळे आता तो चाकरमानी तो मुंबईतून सर्व सामान गावी आणतो, कारण फक्त मीठ सोडलं तर सर्व सामान मुंबईतल्या माणसाला गावी आणावं लागतं. आता आपण समोर पाहत आहात, हे आपले प्रवासी आहेत ते आमच्या गाडीतून उतरलेत आणि त्यांचा बोजा किती आहे ते पहा आपण. आमचासुद्धा बोजा भरपूर आहे, पण आम्ही काय केलं, आठवडाभर आधी लक्झरीतून सामान होतं ते गावी पोचवलं. त्यामुळे आता आम्हाला जास्त बोजा म्हणजे करावा लागला नाही आहे. पण बहुतेक आपल्या सर्व चाकरमान्यांची हीच हालत असते. कोकणात अशा एसट्या लागल्या की रिक्षावाले असे जमा होतात. आणि कोकणात तुम्ही एक पाहत असाल, जिथे 100 रुपये भाडं असतं तिथे हे रिक्षावाले 400 रुपये 500 रुपये असं भाडं सांगतात. आणि कसं मुंबईतल्या आलेल्या माणसाचा पण नाईलाज असतो, कारण बोजा पण असतो आणि एक तर प्रवासातून आपण गरगरलेलो असतो. आणि मग मुंबईचा माणूस पण मागचा पुढचा विचार करत नाही आणि जे ते सांगतील ते भाडं द्यायला ते तयार होतात. आणि हा प्रकार प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कोकणात पाहायला मिळेल. आणि आता कोकणी माणूस प्रवासातून एकतर गरगरून आलेला असतो, पुन्हा आता घरी जाणार आणि तो स्वतःच्या घराची साफसफाई करतो. म्हणजे कसं त्याला स्वतःला हे करावं लागतं, कारण मदतीला कोण नसतं त्याच्या, कारण त्यालाच बिचारायला येऊन सगळं साफसफाई करायची. आणि 1-2 दिवसांनी नंतर तो व्यवस्थित सेटल होतो आणि नंतर मग गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला तो सुरुवात करतो. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे खरोखर जी माणसे मुंबईतून गावी येतात ते खरं भाग्यवान म्हणायला पाहिजे, कारण बाप्पासाठी ते वर्षभर वाट पाहत असतात की कधी आपला बाप्पा येतो आणि कधी जाऊन आपण आपल्या बाप्पाची सेवा करतो. पण काही लोक अशी पण आहेत की त्यांना मुंबई सोडवत नाही, त्यांना गावात येणं पण जरा कठीण वाटतं. कारण कसं त्यांची कारणं ठरलेली असतात, रजा मिळत नाही, काही ना काही त्यांची कारणं ठरलेली असतात. कारण कसं ज्याला आवड असतो तो कसा पण सवड काढतो आणि बाप्पासाठी होतो. पण जे काही असे आहेत कोकणात बरेच लोक, काही लोक असे आहेत की त्याला आपण म्हणतो चूल कोंबडा, तो कसं मुंबई सोडायलाच बघत नाही. त्याला आपलं मुंबई गावात घर असतं तरी पण ते येऊन गावी लक्ष घालत नाहीत. अशी पण लोक काही तुम्हाला कोकणात पाहायला मिळतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की जो आपल्या गणपती बाप्पासाठी कोकणात स्वतः वेळात वेळ काढून बाप्पाची सेवा करायला येतो, त्याच्यासाठी बाप्पा कधी पण मदतीला तयार असतो. आणि जे बाप्पासाठी वेळ काढत नाही, काही ना काही कारणं सांगत असतात, मग बाप्पा पण त्यांच्याकडे जास्त लक्ष देत नाही. हे लक्षात ठेवा, कारण तुम्ही जर देवासाठी धावलात तर देव तुमच्यासाठी धावतो.
आता आम्ही मालवण डेपोत आलोत आणि ह्या मालवण डेपोत अशा एसट्या लागलेल्या आहेत ज्या मुंबईवरून आल्या आहेत त्या, आणि आता आमची पण एसटी आता एका साईडला लावण्यात येत आहे. तर आता आम्ही मालवणला उतरलो. किती सुंदर डेपो आहे बघा मालवणचा. हा आता नवीन बांधलेला डेपो. ही पहा आमची एसटी, ज्या एसटीतून आम्ही मुंबईतून गावी आलो. तर आता आम्ही रिक्षा बघतोय आणि रिक्षा आम्हाला मिळाली आणि आता रिक्षा पकडून आम्ही आमच्या घरी चाललो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की जर तुमचं कोकणात घर असेल तर नक्की कोकणात या आणि कोकणातल्या घरात आपल्या बाप्पाची स्थापना करा. कारण कोकणात जी मजा आहे ती मजा जगाच्या पाठीवर कुठेच नाही. एवढी सुंदर आपलं कोकण आहे आणि जी कोकणात मजा आहे ती कुठेच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर गावी घर असेल तर नक्की कोकणात या आणि या कोकणात फिरण्याचा, इकडे तिकडे जाण्या येण्याचा आनंद घ्या. आणि आता मी आमच्या घरी उतरलो रिक्षातून. तर आता आम्ही सर्व सामान आहे ते खाली उतरवतो आहे आणि आता घरी जायला आम्ही निघालो. तर आमची मांजर आहे ती आमची वाट बघते आणि आम्ही दिसलो तर आम्हाला आता म्याव म्याव करून हाक मारते. तर आता आम्ही फायनली आमच्या घरात उतरलो. तर आजूबाजूचा परिसर बघा आमच्या घराच्या बाजूचा. ही आमची केळी आणि ही नारळाची झाडं आणि रस्ते कसे हिरवेगार झालेत बघा. या चिऱ्यांना हिरवा हिरवा असा शेवाळ आलेला आहे.
किती प्रसन्न वातावरण म्हणजे कोकणात पाहायला मिळते ते पहा. ही आमच्या घराच्या बाजूची पायवाट बघा, असं इकडे हिरवंगार झालं आहे. किती सुंदर पायवाट दिसते बघा. आणि ही आमच्या घराच्या मागची खाडी आहे. आणि या खाडीच्या इथे येऊन मी जरा बसलो आहे. मस्त थंडगार हवा सुटली आणि किती निसर्गरम्य आमची खाडी आहे बघा. एवढी सुंदर खाडी आहे की असं इथे आलं असं वाटतं की इथे दिवसभर बसून राहावं. आणि तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहत असाल की किती सुंदर आमचा गाव आहे तो बघा. त्यामुळे गावी आलं की इतर ठिकाणी आम्हाला जायची इच्छा कधी होत नाही. कुठे फिरायला पण जावंसं वाटत नाही. एवढं सुंदर आमचा गाव आहे बघा. घराच्या एकदम 2 मिनटाच्या अंतर आमची खाडी आहे. 2 मिनटं पण नाही, म्हणजे 2 सेकंदाच्या अंतर ही आमची खाडी आहे. त्यामुळे आम्ही किती भाग्यवान आहोत बघा की आम्हाला एवढा सुंदर असा मालवणसारखा गाव मिळाला. आता आम्ही आमच्या घराच्या बाजूला केळीचं झाड होतं, त्या झाडाला केळीचा फाना आला होता, तो आता आम्ही काढला आहे. कारण हे असं केळीला असं साईडने पिशवी बांधावी लागते. कारण तुम्ही जर पिशवी बांधली नाही तर माकड कधी पण येतात आणि ते केळीचे घड खाऊन टाकतात. त्यामुळे कसं आपल्याला केळी मिळत नाही. त्यामुळे हे सगळे अशा पिशव्या साईडने बांधाव्या लागतात. तर आता आम्ही केळीचा घड काढत आहे आणि हा घड काढून झाला तर आम्ही आता तो घड आमच्या दारातल्या समोर तुळस आहे त्या तुळशीच्या समोर ठेवत आहे. कारण कोणतंही फळ आलं तर ते तुळशीसमोर कोकणात असं ठेवावं लागतं. घरात जेवणाची तयारी चालली आहे. तर शेंगाची भाजी आम्ही कापत आहोत आणि मालवणवरनं वडिलांनी बांगडे आणले होते तर ते आता बांगडे साफ करायला घेतले
कारण कसं आता गणपतीचे दिवस चालू झाले की मासे काही खाता येणार नाहीत, तर मग आता ते बांगडे आणले ते सुट्टी करून घेतले. आणि कसं बांगडे पण बघा ताजे करकरीत आहेत, तर आता ते बांगडे खाणं काय कसं गणपतीच्या वेळी काय मासे बिसे काही खाता येत नाहीत, त्यामुळे आताच आम्ही खाऊन घेतो आहे. बांगड्या माशामध्ये ही अशी गाभोळी मिळाली आहे आणि ही गाभोळी तुम्ही फ्राय करून खाल तर अतिशय सुंदर लागते चवीला. आणि आम्ही काही अंडी उकडलीत आणि तोंडाला अशी एका कोकमाची सोलकढी करतो आहे. तर आम्ही नारळ पिळून घेतला, सोलकढी करतो आहे आणि थोडं चिकन पण होतं, तर चिकन पोळी आणि सोलकढी. तर तुम्हीसुद्धा या आमच्यासोबत जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्या नक्की दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.